कुसुमाग्रज म्हणजे डॉक्टर विष्णू वामन शिरवाडकर. त्यांचा जन्म पुण्यात 27 फेब्रुवारी 1912 साली झाला. शिक्षण पुणे आणि नाशिकमध्ये झाले. लहान वयातच ते कवी, नाटककार, कादंबरीकार म्हणून गाजले. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत सक्रिय भाग घेतला. जागतिक मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्षपद भूषविले. त्यांच्या साहित्य संपदेसाठी पुणे विद्यापीठाने त्यांना डॉक्टर ऑफ लिटरेचर ही पदवी बहाल केली. अनेक आदिवासी विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत केली, पण प्रसिद्धीपासून दूरच राहिले. नटसम्राट नाटकाने अख्खे जग गाजविले. फक्त लढ म्हणा हे त्यांचे शब्द आजही अनेक लोकात चैतन्य निर्माण करतात. रत्नजडित अभंग ओवी अमृताची सखी, चारी वर्णातून फिरे सरस्वतीची पालखी, हे त्यांचे शब्द चारही वर्णांनी कृपया समजून घ्यावेत. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, ये मराठीची या नगरी, ब्रह्मविद्येचा सुकाळू करी. हे म्हणणे सार्थ करून मराठी भाषेचा हा रत्नजडित अभंग ज्ञानेश्वरांना भेटायला 10 मार्च 1999ला निघून गेला. त्यांचा जन्मदिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा करूया. आता मैथिलीताई गातील कुसुमाग्रजांचे गीत स्मरशील गोकुळ सारे. मैथिलीताई कॅलिफोर्नियाहून गात आहेत. स्मरशील गोकुळ सारे, स्मरशील गोकुळ सारे, स्मरशील गोकुळ सारे, स्मरशील यमुना, स्मरशील राधा, स्मरशील यमुना, स्मरशील राधा, स्मरशील गोकुळ सारे. स्मरेल कापड कुरूप
श्रीकृष्ण हे नाव उच्चारलं की आपल्यासमोर निळी सावळी प्रसन्न मूर्ती उभी राहते आणि आठवतात ते बासरीचे सुमधुर स्वर. श्रीकृष्णाच्या भक्तीने ओथंबलेल्या कित्येक रचना कवींनी रचल्या आहेत. सुगम आणि शास्त्रीय संगीतामध्ये भावगीत, भक्तिगीत, नाट्यगीत, चिजांच्या बंदिशी, ठुमरी, झुला, होरी अशा कित्येक प्रकारात आपल्याला श्रीकृष्णाचं वर्णन दिसून येतं आणि त्याबरोबरच त्या गीतांमधून भक्तिरस आणि शृंगार रसही दिसतो. यामधलीच आज मी 2 सुंदर गाणी आपल्यासमोर सादर करणार आहे. त्यातलं पहिलं गाणं आहे रंग तुझा सावळा, जे लिहिलं आहे रमेश अणावकर यांनी. संगीत आहे दशरथ पुजारी यांचं आणि मूळ गायिका आहेत माणिक वर्मा. आणि दुसरं जे गाणं आहे ते आहे स्मरशील गोकुळ सारे, जे लिहिलं आहे कुसुमाग्रजांनी. संगीत दिलंय वसंतराव देशपांडे यांनी आणि याच्या मूळ गायिका आहेत फैयाज. रंग तुझा सा